शिवसेनेमध्ये काम करत असताना चंद्रकांतजी चाळके असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी असतील, जीवनजी आमरे असतील किंवा बापू आमरे असतील, हे सगळे शिवसेनेमध्ये नवीन नाही आहेत. गेले 40 वर्ष यांनी शिवसेना वाढवण्यामध्ये रामदासभाईंची साथ दिलेली आहे. ते म्हणतात त्यांनी निलंबित केलं. मला वाटतं निलंबन करायच्या 2 दिवसा अगोदरच चंद्रकांतजी चाळके यांनी खेड तालुक्याचा तालुकावरून पदाचा त्यांच्याकडचा हा राजीनामा देखील त्यांच्याकडे सुपूर्द केला होता, त्यांच्या जिल्हा प्रमुखांकडे. राजीनामा दिल्यानंतर निलंबन करायची नवीन प्रथा भासवणी सुरू केली असं तर मला माहिती मग कल्पना नाही. परंतु चोरीच्या बाबतीत बोलत असताना महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशावरती करोनाचं सावट असताना तुमच्या नेत्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे मृत झालेले कोविडचे पेशंट असतात त्यांची जी बॅग येते ना, जी मृतदेह घेऊन जाण्यासाठी, त्याच्यामध्ये 650 रुपयाची बॅग ही 3,500-4,000 आणि 6,000 रुपयांनी विकत घेतलेली आहे. असे चोर नेते तुमचे असताना त्याला तुम्ही काय म्हणाला अगोदर त्याच्याबद्दल आपण बोलावं, नंतर चोरीच्या बाबतीत आपण उल्लेख करावा. मला वाटतं दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना 3 बोटं आपल्याकडे असतात, ह्याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे. आज हेच याच सगळ्या सहकार्याने घेऊन तुम्ही देखील दौरे केलेले आहेत, याच सगळ्या सहकार्याने घेऊन तुम्ही देखील विकास कमिटी ते करायचा प्रयत्न केलात, कार्यक्रम करायचा प्रयत्न केलात. ह्याच सगळ्या सहकार्याने घेऊन तुम्ही ते मेळावे घेतलेले आहेत, ह्याच सगळ्या सहकार्याने घेऊन तुम्ही दापोलीत खेडमध्ये तुम्ही आलेला आहात, ह्याच सगळ्या सहकार्याने घेऊन तुम्ही गोळीबारमध्ये उद्धव ठाकरेंचा तुम्ही मेळावा केलात. मग त्यावेळेला ते चोर नव्हते का? मला वाटतं अशा पद्धतीने आज त्यांच्याकडे एखादी व्यक्ती निघून गेली किंवा शिवसेनेत निघून गेले म्हणून त्यांच्यावर फक्त आता आरोप करायचे, कुठेतरी बहाणा आता शोधायचा, कारण शोधायची असं त्यांचं शोधायचं सुरू आहे. आणि मला वाटतं त्यांनी आता त्यांचं हे घाणेरडं राजकारण थांबवावं. कोकणामध्ये सुसंस्कृत राजकारण करण्याची प्रथा अनेक वर्षांपासून होती, ती भास्कर जाधव यांनी मोडली. गेल्या काही महिन्यांपासून रामदासभाईंच्या बद्दल त्यांनी जी वक्तव्य केली त्याला नाईलाजाने शेवटी रामदासभाईंना आणि आम्हाला सगळ्यांना उत्तर द्यावं लागलं. परंतु सुरुवात ही भास्कर जाधव यांनी केली. आणि मला वाटतं कोकणाच्या राजकारणामध्ये काळा कलंक म्हणून भास्कर जाधव आहेत असं म्हणण्यामध्ये मला कुठलेही गैर वाटत नाही. त्यांनी आपल्या उलट आपले सहकारी आपल्याला सोडून का गेले याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे. जसं उद्धवजी ठाकरे यांनी चूक केली, जे जात होते सोडून त्यांना तुम्ही जा, मला तुमची गरज नाही असं सांगितलं, आणि बघता बघता संपूर्ण शिवसेना ही समांडे शिंदे साहेबांसोबत आज महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. तीच परिस्थिती गुहागर मतदारसंघामध्ये आज भास्कर जाधव यांची झाली आहे. आणि भविष्यामध्ये देखील 2024 येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो काही निकाल लागेल, शिवसेना कोणाच्या बाजूने आहे त्यावेळेला स्पष्ट होईल. आणि त्यावेळेला आम्ही खऱ्या अर्थाने शिवसेनेने त्यांना उत्तर दिलं आणि जनता त्यांना उत्तर देईल.